असंच आम्ही नवनवीन कलाकारांना संधी देत राहू आणि अशीच आमची कला जोपासत राहू. नमन हे म्हटले की माझ्या अंगात घर भरतं. मी त्यासाठी मी दिन रात्री मी कधी बघत नाही. म्हटलं तर फर्स्ट टाइम त्या भजनात वगैरे वाजवायचं. मग नंतर ओळखीने मित्राच्या वगैरे नमनात वगैरे सुरुवात झाली. 8वी पासून उतरलो आहे या कलेत. ही कला मला माझ्या वडिलांनी मला दिली आहे, शिकवली आहे. नमस्कार मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल मध्ये. तर मंडळी, मी आज आलो आहे दिवानगरीमध्ये. आज आपल्या कोकणातील जी नमन सुरू होणार आहे, आता सुरुवात होत आहे. तर या नमन कलेमध्ये आपली जी मुंबईची मुलं आहेत, जी मुंबईला राहणारी आहेत, ती आपली जे कोकणची लोककला आहे ती जपत आहेत. मुंबई अशा ठिकाणी धकाधकीच्या जीवनामधून आणि आपले कामधंदा सांभाळून रात्री नाईटला प्रॅक्टिस करतात आणि आपली लोककला ही सादर करत असतात. तर अशाच मी आपल्या एका नमन मंडळाला आज भेट देत आहे. आपलंच नमन मंडळ आहे ते श्री नटेश्वर नाट्य रंगमंच विरार या ठिकाणी मी आलो आहे. या सर्व मित्रमंडळींना आपला भेटणार आहोत आणि त्यातीलच आपले एक लाडके सर्वांना परिचयाचे असलेले आपले मधुर आवाजाचे गायक शाहीर ओंकार दादा पड्याल यांच्याशी पण आपण आज मुलाखत घेणार आहोत थोडीशी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करीत आहोत. चला तर मग आपण आज भेटणार आहोत शाहीर ओंकार दादा पड्याल यांच्याशी. छोटेसे काही प्रश्न आहेत आपल्या सर्वांच्याच मनातले, ते थोडेसे प्रश्न आपण दादांना विचारणार आहोत. तर नमस्कार दादा. नमस्कार. नमस्कार. दादा, आपलं संपूर्ण नाव सांगा. माझं नाव ओंकार अनंत पड्याल. ओके. दादा, आपण या कलेमध्ये कधीपासून आहात? मी जेव्हापासून 5वी पासून आहे. 5वी शिकत होतो तेव्हापासून मी या कलेत आहे. पहिलं मी फक्त नारळाचं काम करायचो. गाणी मागून म्हटली जाते, त्याच्यातून मला घरच्याने म्हणजे पप्पांनी शिकवलं गायकी कशी करायची, काय करायचं. दुसऱ्यांचं ऐकून ऐकून मी शिकलेलं आहे. मी कुठे माझा ना क्लास झालेला नाही, काहीच. ओके. घरचाच वारसा आहे. घरचाच वारसा आहे. ओके. मैसूर गावी होतात तेव्हा पण करायचं होतं? गावी. ओके. मुंबई रंगमंचावर आपण प्रथम शो केव्हा केला होता? मी 2021 ला सुरुवात केली. 2021 किंवा 22 ला. एक माझा मित्र आहे प्रदीप म्हणून, तर त्याच्या थ्रू ह्या नटेश्वर नाट्य रंगमंच विरार याचे जे निर्माते आहेत उदय वाजे, त्यांच्याशी त्यांना ओळख करून दिली. त्यानंतर त्यांनी विचारलं की तू करशील का काम म्हणून. मी म्हटलं मी ट्राय करेन, बघून कामातून जमलं तर करेन. पण ते पॉसिबल होत झालं. मग ह्यात नमन कलेत आता सध्या आहे. ओके. 21 पासून आज म्हणजे 3-3.5 वर्ष झाले. ओके. मग ही जी आपली जी लोककला आहे ती आपण आज जपत आहोत. मागच्या वर्षी पण आपले खूप सारे शोज मुंबई रंगमंचावरती धुमाकूळ घालत होते आणि आपले रसिक प्रेक्षक वर्ग खूप जास्त प्रमाणात आहेत मुंबईमध्ये. तर यावर्षी आपली जी मुंबईमध्ये आपण तालीम करत आहोत, आपण आता त्याच ठिकाणी आहोत. तर जी आपली जी सर्व मंडळी आहेत त्यांना घेऊन ते कसे म्हणजे मुंबई रंगमंचावर एक असं पॉसिबल असतं, कारण आपण कामधंदा सोडून मुंबई रंगमंचावर आपण जे काम सांभाळून आपण हा आपला कलेचा वारसा पुढे चालवत आहोत. तर जी आपली मंडळी आहेत, जसे म्युझिक साठी आहे, संगीतकार आहेत, गीतकार आहेत, तर ती कशी तुम्हाला जोडले गेले तुमच्याशी, कसं काय? म्हणजे पहिल्यांदा जेव्हा नमन कलेत गेलो तेव्हा कोणाशीच काहीच ओळख नव्हती. कोण ओळखीचं नव्हतं, काहीच नव्हतं. त्यानंतर एकाएक अशी ओळख झाली. त्यानंतर जेव्हा नमन मुंबईत चालू केलं त्यानंतर समोरून विचारायला लागले. त्याच्यानंतर म्युझिशियन, ढोलकीवाले, वाद्यवृंद यांच्याशी हळूहळू ओळख व्हायला लागली. त्यानंतर ते कॉन्टॅक्ट मध्ये आले. मला तीच सगळे जे माझे मित्रवर्ग आहेत ते आतापर्यंत साथ देत आहेत आणि अशी साथ देतील. तर दादा, तुम्ही आता या रंगमंचावर आहातच. आपले संस्थापक अध्यक्ष कोण आहेत? याचे संस्थापक आहेत दळवी. ओके. आणि यांचे निर्माते आहेत उदय वाजे. ओके. त्यांचे लेखक कृष्णा नटे. ओके. माझी आणि तुमची ओळख ही केव्हा झाली, तुम्हाला काय आठवतंय का? पहिला शो जो घाटकोपरला आम्ही घेतला होता, बरोबर. माझा मित्र साई, याच्या थ्रू तुमची ओळख झालेली. त्या शोला तुम्ही आला होता, त्यानंतर आपली ओळख झाली. त्यानंतर आता जास्तीत जास्त ओळख वाढली. ओके. मी पण त्या क्षणाचा खूप वेडा झालो होतो, कारण तुमचा प्रथम प्रवास म्हणजे प्रथम साक्षात्कार आपण जो स्टेजवर पाहतो ते करणं आणि तो अनुभव घेणं खूप भाग्याचं असतं. ते मला भाग्य आज या ठिकाणी मिळलं, कारण आपल्या कोकणातील जे युवा शाहीर आहेत ते पुढे यायला हवेत. जसं आपण आहात, समीर तटकरे आहात, संकेत गोपाल आहे आणि असंख्य सिद्धेश वगैरे आहेत.
यांनी आणि आपल्या सर्वांनीच या कोकणचा वारसा पुढे चालवायला हवा आणि त्यातून तुम्ही सर्व यशस्वी व्हाल आणि होतच आहात. तर मी काय म्हणतो, तुम्हाला जे आता आपण जी गाणी म्हणता, जसं गण गवळण वगैरे, ते तुम्हाला तुमचे गीतकार वगैरे कसं काय जमतं? माझे गीतकार गोपाळ करंडे, अनिकेत कुळे, आता नवीन जे गीतकार झालेत साई शिंदे, त्यांच्याकडून थोडी गाणी घेतो. पण मोस्टली सगळी गाणी गोपाळ करंड्यांकडची असतात मला, जे आता तरी सध्या. ओके. सध्या कोकणामध्ये आणि सर्वकडेच नमन असो की शक्तीधर असो, शाहीर गोपाळ जे करंडे दादा यांचे संगीत सर्वीकडेच आहे. आणि खूप छान वाटतं की असं आपला कोकणचा वारसा आहे तो पुढे चालत आहे आणि तो असाच पुढे चालत राहावं. नक्कीच. कारण आताची जी पिढी आहे ती फोनमध्ये असते, डीजे वगैरे ते सर्व ऐकत असतात. पण आपण सुद्धा पाहत असतो की रंगमंचावर आपण एखादा शो लावला तर माणसं कमी येतात. जर 800चा जरी तिथे स्पॅसेज असलं तरी माणसं खूप कमी येतात, कारण आपल्या कलेकडे दुरावले थोडे लोक. पण आपले जी लहान लहान पोरं आहेत त्यांना आपण नमन कला शक्ती दाखवायला न्यायलाच पाहिजे. आपण मोबाईलवर पाहतो आणि जे प्रत्यक्षात पाहतो तो अनुभव खूप वेगळा असतो. त्याबद्दल आपण काय सांगाल? ही जी नमन कला आहे ती आपल्या वाडवडिलांपासून चालत आलेली आहे. तर ती आम्ही जपण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला जेवढं लोकांपर्यंत देता येईल, पोहोचवता येईल, तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तसेच त्या कलेमार्फत आम्ही समाज प्रबोधन करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. नवनवीन कलाकार घडवण्याचा देखील प्रयत्न करत आहोत. असंच आम्ही नवनवीन कलाकारांना संधी देत राहू आणि अशीच आमची कला जोपासत राहू. ओके, खूप छान. आपले नारद मुनी ही भूमिका खूप छान पद्धतीने आपण भूमिका साकारता. जर अशीच भूमिका किंवा असेच काही रोल्स कॅरेक्टर जर तुम्हाला चित्रपटामध्ये जर संधी मिळाली तर तुम्ही त्याचं सोनं कराल का? कोणी संधी दिली तर तुम्ही जाल का? नक्कीच त्याचं सोनं करणार. त्याच्यातून जेवढं काय शिकता येईल ओके, तेवढं शिकण्याचा प्रयत्न करेल. त्यातून जेवढ्या संध्या मिळतील त्या संधीचं सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ओके. बाकी आपल्या संगीतकारामध्ये ढोलकीपट्टू कोण कोण आहेत? माझ्याकडे ढोलकीपट्टू शुभम गांगणकर, मृदुंगला प्रफुल्ल चिमाने, परत ऑर्गन मास्टर अजित चव्हाण, राहुल गोताड, तसेच मला पॅडला रोहित डिके, अशी सर्व टीम माझ्या आहे. ओके. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपला प्रथम कार्यक्रम यावर्षी मुंबईमध्ये होणार आहे, तर त्याला आपण सर्वांनीच प्रतिसाद छान पद्धतीने देणार आहोत. मी सुद्धा येणार आहे. आपण सुद्धा या कलेमध्ये आपण वार्ता पुढे नेत आहात, तर यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि एखादं गाणं मी पण सुद्धा आपलं एक रेकॉर्डिंग करण्याचा विचारात आहे पुढच्या 1-2 वर्षामध्ये, म्हणजे पुढे येईल तसं करू. कारण तुमचा जो आवाज आहे तो लोकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि तो अजूनही पोचावा आपल्या चॅनलच्या मार्फत किंवा अजूनही याच्यात युट्यूब मध्ये. तर धन्यवाद. आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. थँक्यू. नमस्कार. आपल्यासोबत आहेत या नमन मंडळातील एक उत्कृष्ट कलाकार. नमस्कार दादा, आपलं नाव पूर्ण? नमस्कार, माझं नाव सुनील संभाजी मोरे. ओके दादा. तर या आपल्या जे नमन मंडळ आहे श्री नटेश्वर, तर याशी आपलं कसं काय जुळलं गेलं? माझ्या ह्या नमनामध्ये की शाहीर ओंकार पारे आणि साई शिंदे यांच्याशी माझी ओळख झाली. त्यांच्या माध्यमातून मी या नमनामध्ये उतरलो. ओके. या नमन कलेमध्ये आपली भूमिका कोणती यावर्षी? या नमनामध्ये माझी गवळण म्हणजे चंद्र, म्हणजे ह्या भूमिकेमध्ये मी काम करणार आहे. चंद्रा. ओके, खूप छान. आपली रिहर्सल झाली एक सुरुवात? हो, आता आमच्या नावामध्ये म्हणजे रेखाला म्हणजे मोठी सुरुवात झाली आहे आता आमची. ओके ओके. आपलं एक गाणं सुद्धा आलंय युट्यूबला, मी पाहिलंय. हो, खूप छान गाता तुम्ही. थँक्यू. ओके. आज अजून तुमच्यासोबत कोण कोण आहेत गवळणीमध्ये? गोलणीमध्ये म्हणजे माझे मित्र आहेत, ते राहायला म्हणजे मालाडला वगैरे राहायला ते. ओके, म्हणजे खूप लांब लावत. आपण हो, दिव्यामध्ये आहोत. हो. म्हणजे ही जी लोककला आहे, आपण कामधंदा सांभाळून सुद्धा आपण ही रात्रीची प्रॅक्टिस करतो. हो. आणि येणाऱ्या कार्यक्रमाला आपण रात्रीला शो करतो आणि परत आपण कामाला जातो. तर हा जो प्रवास आहे याबद्दल थोडस थोडक्यात आपण काय सांगाल? असं म्हटलं गेलं की हे कारण जे आता मी नमन करतो, कारण त्या नमनामध्ये म्हणजे मला खूप हौस आहे. म्हणजे तुम्ही कधी बोललात की रात्री दिन कधी बोलत, तर मी ह्याच्यासाठी मी करू शकतो. त्यासाठी मला एक कला माझ्या अंगामध्ये आहे की जे नमन हे म्हटलं की माझ्या अंगात घर भरतं. मी त्यासाठी मी दिन रात्री मी कधी बघत नाही, दिवस असू रात्र असू दे. ते कधी मला एक जरी कॉल आला ओंकारचा साईराचा लगेच कॉल आला की लगेच आपण तयार होतो. म्हणजे मृदुंगाच्या थापेवरती आपण जसं म्हणतो हो, की आपले पाय थिरकतात, तर हो. त्या पद्धतीचे आपले मातीतले कलाकार आहेत हो. आणि ते पुढे नक्कीच जाणार, त्यात काही शंका नाही. हो. धन्यवाद. आपल्याला भेटून खूप छान वाटलं. थँक्यू.
थँक्यू. आता आपण संवाद साधणार आहोत कुमार शुभम गांगरकर यांच्याशी. थोडक्यात सांगायचं म्हटलं की संदीप गजानन कांबळे, गाव चोरवणे, राववाडीमधील एक शाहीर, नामवंत ढोलकीवादक यांच्या प्रेरणेने, यांच्या आशीर्वादाने या आपल्या शुभमने आपल्या कलेमध्ये सुरुवात केली आहे. तर चला तर मग यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत संगीतकारातले आपले मित्र. तर नमस्कार, आपलं नाव सांगा दादा. माझं नाव शुभम सुरेश गांगरकर. ओके, आपलं दादा. माझं नाव राहुल बोलतोय. ओके राहुल दादा, आपण काय करता नमनकलेमध्ये? मी कीबोर्ड प्लेअर करतो. कीबोर्ड प्लेअर आहात. ओके, किती वर्षापासून आहात या कलेमध्ये? तरी पण ह्या कलेमध्ये मी 7-8 वर्ष झाली मला. ओके, यावर्षी ह्या नमन मंडळात पहिल्यांदा आहात की याच्या आधी सुद्धा केला? नाही, नमन मंडळात म्हटलं तर फर्स्ट टाइम घेतलं. ओके ओके ओके, खूप छान. अशीच आपल्याला पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार शुभम दादा. नमस्कार. आपली आणि माझी परिचय खूप वर्षापासून आहेत. हो आहे. आपली एक भेट झाली होती, म्हणजे आपली ओळख झाली होती. तुम्हाला आठवतंय की कसं काय आपण ओळख झाली होती आपली? हो, कधी? विलेपार्ला कार्यक्रम होता तेव्हा. ओके, मी सांगतो की माझ्या मते हा. आपली ओळख झाली होती. मी चॅनल सुरू केलं होतं, एक 3-4 महिने झाले असतील मला. बरोबर. मी फेसबुकला माझ्या एक भावाने सांगितलं होतं, रोहन गडशी यांनी, की हा. फेसबुक मध्ये पण स्टार्ट करतो. हा. तिथे पण पब्लिक वाढतात, आपले न्यूज बघू शकतात. बरोबर. बघता बघता मध्ये फेसबुकला एक स्टेटस नावाचा एक फ्युचर आला होता. अच्छा. तर त्याच्यामध्ये तुमचं एक मृदुंग ढोलकी हा. गावच्या ठिकाणी वाजवतात तुम्ही, अच्छा, नमनामध्ये. नमनामध्ये. ते मला आवडलं हा. आणि मी तुम्हाला एक मेसेज केला होता की दादा हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलला टाकू हा, शकतो का? बरोबर. एक परमिशन घेतली, हा, पर्सनल मेसेज केला. पर्सनल मेसेज केला होता. तर तेव्हा मला माझ्या मते तरी मी तेव्हा तुम्हाला ओळखू लागलो. हा. तेव्हा समजलं की तुम्ही चोरवण्या गावातले हो, आहात. चोरवण. आणि ते समजलं आपल्याला की असं असं आहे. एक उत्कृष्ट ढोलकीपटू माझ्या नजरेत पहिल्यांदा आला तो हा व्यक्ती आहे. हे व्यक्तिमत्व आहे. हे व्यक्तिमत्व जसं गावी होतं हा. तसंच मुंबई रंगमंचावर सुद्धा धुमाकूळ घालत आहे. मागच्या वर्षापासून किंवा मागच्या अनेक वर्षापासून घालत असेल, पण माझ्या परिचयानुसार या मागच्या वर्षापासून तुम्ही या नमन कलेमध्ये हो, आहात. आहे. तर मी विचारतो तुम्हाला की तुम्ही जे नमन कलेमध्ये किंवा शक्ती दुरावा किंवा कशामध्ये, भजन मध्ये म्हणा, कशी सुरुवात झाली तुमची? गावी भजनात वगैरे वाजवायचो. वाडीत दत्त मंदिर आहे आमचं वाडीचं. दर गुरुवारी भजन असायचं आणि आजही असतं. त्या भजनात वगैरे वाजवायचं. मग नंतर ओळखीने मित्राच्या वगैरे नमनात वगैरे सुरुवात झाली. ओके, पेंट्या भालेकर मध्ये पहिल्यांदा गेलो 2017 नमन कलेत. त्याच्यानंतर पप्प्या भांडागळे असे विविध शायरन सोबत जायला लागलो. अच्छा, खूप छान. पुरेतलं अक्षय भोड असेल, ओके, हा आपले अक्षय मित्र. तात्या लाड वगैरे त्यांच्याकडे जायला लागलो. ओके, खूप छान. मुंबई रंगमंचावर तुम्ही जसं आलात, हा. कारण कामाला निमित्त तुम्ही मुंबईला आलात, बरोबर. बरोबर. तर तुम्हाची ही जी कला आहे, लोककला, हा. तुम्हाला जपण्याचा एक वारसा मिळला आहे तिकडे. हा, बरोबर. गावी आपण करत होतो, तुम्ही चालू होतात, बरोबर. पण मुंबईला कामधंदे करून हा. तुम्ही ही लोककला जपत आहात. हो, नक्कीच. तर हे कसा योग तुम्हाला जडला? कसं काय, कुठलं नमन तुम्हाला पंडल किंवा प्रथमस्था तुम्हाला भेटलं? प्रथम अभिअनिल कला मंच मध्ये होतो. अच्छा. त्याच्यानंतर ओमकार पड्या असेल, नटेश्वर नमन भेटलं. त्याच्या आधी कोकण कला मंच, ओके. असं सगळ्या नमनमधून जायला लागलो. नंतर मग सगळीकडे फोन व्हायचे, मग जायचो. अच्छा, म्हणजे आपली कला कुठेही तुम्ही हा, सादर करता? हा, म्हणजे फोन येईल तिकडे, फोन आहे. म्हणजे कोणी असो, असं काही नाही. ओके, म्हणजे हा कसा प्रवास करता तुम्ही, जे कामधंदा सांभाळून? हा, काम धंदा वगैरे समोरून थोडं लवकर सुटून, कधी लवकर कामाला जाऊन, काम सोबतच हे कला जपायची तेवढं. ओके, म्हणजे कसं आपण प्रॅक्टिस करतो रात्री हा, 2-3 वाजता, बरोबर. परत आपली झोप अपुरी असते, परत 6-7 परत वाजता. सकाळी कामाला जायचं. ओके ओके असा प्रवास चालूच आहे. ओके. ह्या वर्षी तुम्ही आपल्या ह्या नमन मंडळाला आहात. कोकण कला मंच सुद्धा आहे आणि ओमकार पड्या, नटेश्वर नाट्य. अच्छा, खूप खूप शुभेच्छा आपल्याला पुढील वाटचालीसाठी. हा. आणि धन्यवाद. तुम्हाला पण धन्यवाद. तुम्ही असं सहकार्य करत राहा. धन्यवाद दादा. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, आपल्यासोबत आहेत या नमन मंडळाचे कलाकार. नमस्कार, आपलं नाव बोलणार दादा? साईराज शिंदे. साईराज शिंदे दादा. ओके दादा, आपण या नमन कलेमध्ये कसं काय, म्हणजे आपलं योग जुळलं? या नमन कलेमध्ये मी पहिलं गावापासूनच स्टार्ट केलं. या नमन कलेमध्ये गावी माझ्या काकांसोबत राहून माझे काका उदय शिंदे हे बोटकेवाडी नमन मध्ये आणि पहिले कोल्हेवाडी नमन मध्ये पण काम करायचे. त्यांच्यासोबत जाऊन जाऊन मला या कलेचं म्हणजे वेळ लागला. एक कोल्हेवाडी देवरुख का? हो, देवरुख. पहिले त्याच्यामध्ये ते काम करायचे. त्यांच्यासोबत जाऊन जाऊन मग मला सुद्धा जरा
म्हणजे आवड निर्माण आवड झाली निर्माण आणि झाली. सुरुवात केली आपण पण. हो. ओके. आता मुंबई रंगमंचावर आपण नटेश्वर नाट्य रंगमंच या विरार याच्यामध्ये आपण आहात. हो. ओके. यामध्ये आपण कोणती भूमिका साकारत आहात या नमन कलेमध्ये? ह्या नमन मंडळामध्ये मी पहिलं एक फाकड्याचं काम करायचो, म्हणजे पेंद्याचं, मागच्या वर्षी. आता ह्यावेळी आम्ही जरा नवीन कलाकार एक एक आणलेले आहेत 2, त्यांना ट्राय करणार आहोत यंदा, आणि त्यांना जरा शिकवण्याचं काम थोडंफार करणार आहे. म्हणजे नवीन पोरं घेऊन आपण सुरुवात करत आहोत. हो हो. ओके. खूप छान. ही सर्व मुलं जी आहेत ती टाइम वेळेवर येतात आपल्या रिहर्सल वगैरे कसं काय? रिहर्सलला बघायचं म्हटलं तर कामधंदा सांभाळून सगळ्यांना यायला लागतं, त्यामुळे सगळ्यांनाच शक्य होत नाही कधी कधी यायला. तर आम्ही काय करतो, आमची गाण्याची जी रिहर्सल आहे ते आम्ही दिव्या या ठिकाणी सुनील मोरे यांच्या घरी घेतो, ओके. आणि आमची मेन जी रिहर्सल असते पूर्ण पात्रांची वगैरे ती आमची विरार या ठिकाणी असते. अच्छा. खूप छान. दादा मी तुमचं एक युट्यूबला गाणं ऐकलंय, गणपतीतून आलं होतं. खूप छान गायलात तुम्ही. धन्यवाद. तुमचा आवाज पण खूप छान आहे. गाण्याबद्दल सांगायचं म्हटलं तर मला इच्छा होती माझी गाणं करायची पहिलं गणपतीचं. ओके. तर मला 7 आणि म्हणजे गोपाळदादांनी सांगितलं की गाणं करूया म्हणून. तर गोपाळदादांच्या याच्या लेखणीमधनं मी एक गाणं म्हटलं यावर्षी. ओके. खूप छान. आपण पण एक प्रयत्न करू 1-2 वर्षात, जर मला जमलं तर हो करूच आपण. नक्की नक्की कारण मला युवा पिढींना घेऊन पुढे जायचं आहे आणि नक्कीच नक्की नवीन नवीन स्वर या कोकणाच्या युट्यूबच्या चॅनलवरती दाखवायचे आहेत. नक्कीच. तर मला पण सुद्धा कामानिमित्त मला पण वेळ भेटत नाही. मला पण यावर्षी 2-3 गाणी आली, ती अचानक भयानक आली आणि ती आपण सक्सेस केली आहेत. पण पुढच्या वर्षी आपण जास्त ट्राय करू. नक्की नक्की नक्की. तर या आपल्या कार्यक्रमासाठी या वर्षीच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्वांनाच. धन्यवाद. आणि तुमचा सुद्धा सपोर्ट, तुमचाच असं नव्हे, म्हणजे सगळे आपले युट्यूब मधले फॅमिली आहेत, बरोबर. त्यांचा सपोर्ट आम्हाला कायम असू दे. तुम्ही म्हणा किंवा अजून सूरज असू दे, बाकीचे असू दे, चंदन वगैरे, नाही. सगळ्यांचा सपोर्ट कायम राहू दे बस. सर्वांचा सपोर्ट आपल्या सर्वांना आहे. आपल्या नमन कलेला आहे. कारण तुम्ही आहात तर आम्ही आहोत, आणि आम्ही आहोत तर तुम्ही आहोत. कारण आपली जी एकमेकांना लोककला घेऊन सोबत जायचं आहे. कारण युट्यूब हे फक्त एक माध्यम आहे. ते जर कधी बंद झालं तर काहीच इश्यू नाही. त्यात कोणी युट्यूबर एक वेगळंच आपलं एक सोशल मीडियावर दिसतं की युट्यूबर प्लॅटफॉर्म आहे. पण ते जे प्लॅटफॉर्म आहे त्याच्यात आपण केव्हाही गेलो तो व्हिडिओ आपण 2 वर्षापूर्वीचा पाहतो, पण त्यात तो पाहताना त्यातले जे क्षण असतात ते आपल्याला आठवतात की ह्यावेळी आपण हे केलं ते केलं. म्हणून आपण हे व्हिडिओ जपून ठेवतो आणि लोकांपर्यंत पोहोचवतो. त्यातीलच गाणी असतील, स्वर असतील, जे गीतकार आहेत, जे गायक आहेत आणि जे आपले संगीतकार आहेत, बंदिस्त केलं आहे ते गाणं. त्याने जो जशी मृदंगावर थाप पडते आणि जसे काय जमतं आपल्याला, आपण कोकणकर वेळच होतो त्याच्यामध्ये. तर ही अशी आपली लोककला, नमन कला आपण पुढे घेत चाललो आहोत. तर याचा आपल्या सर्वांनाच, आम्ही युट्यूबर म्हणून आणि तुम्ही सर्व कलाकार म्हणून खूप छान वाटतंय, आणि असंच आपण पुढे घेऊन जाऊया. नक्कीच. धन्यवाद. तर नमस्कार दादा, आपलं नाव पूर्ण? नमस्कार, माझं नाव प्रफुल्ल चिमाणे. ओके. या आपल्या रंगमंचावर आपण मृदुंग आणि ढोलकी वाजवत आहात. तर याबद्दल काय सांगाल 2 शब्दामध्ये? या कलेत मी 8वी पासून उतरलो आहे या कलेत. ही कला मला माझ्या वडिलांनी मला दिली आहे, शिकवली आहे. त्यांच्या माध्यमातून मी अनेक नमनं वाजवतो कोकण पट्ट्यातील. आणि आता मुंबईला आल्यामुळे या कलामंचामध्ये मला प्रवेश मिळाला आहे. ओके. धन्यवाद दादा, आपल्याला भेटून खूप छान वाटलं. पुढील भविष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी आपल्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तर म्हणजे सर्वांचेच खूप खूप आभार व्यक्त करतो की मला ही संधी आपण दिली, ती इथे येऊन आपली कोकणची लोककला आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी ओंकार दादा, साई दादा आणि सर्व टीम खूप विशेष आभार की सुनील दादा आपण आपल्या या घरी हा आपला कार्यक्रमची प्रॅक्टिस, तालीम आपण करत आहात. खूप विशेष आभार. मुंबईसारख्या या ठिकाणी आपण आपली लोककला जपत आहोत याचाच अभिमान वाटतो. खूप छान. आणि आपल्याला सर्वांनाच पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. कारण कोकणची लोककला आपण गावी पाहिली असेल, मुंबई रंगमंचावर पाहिली असेल, पण त्यामागचे जे प्रयत्न असतात, त्यामागची प्रॅक्टिस, तालीम, पूर्ण व्यवस्थित नमन बसावं त्यासाठी आपण जो काही प्रयत्न करत आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचंच खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सर्वांनाच सलाम. कारण ही एवढं सर्व करणं खूप कठीण असतं आणि कोकण करणं कठीण म्हणजे काहीच नसतं. पण एक सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की आपण जे करतोय ते आपण लोकांसमोर सादर करणार आहोत. पडद्यामागे राहणारे व्यक्ती आणि पडद्यासमोर जी व्यक्तिरेखा साकारत असतात त्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक असतो. टायमिंग चुकता कामा नये हे सर्व आपण ध्यानात ठेवून आपण ही कला सादर करत असतो.
त्या कलेचे आपण वारसदार आहोत आणि ही कला आपण सर्व पुढे घेऊन जात आहोत, याचाच अभिमान वाटतो. हेच मंडळ नसेल तर आपल्या कोकणातील अनेक मंडळ आहेत, नमन मंडळ आहेत. त्या सर्वांनाच या वर्षीच्या नमन कार्यक्रमासाठी मी अक्षय विजय आगरे कोकणीश्वर यूट्यूब चॅनल तर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.